आपण पाहत आहात जनद्रोह आवाज सामान्यांचा। समाजकार्य करताना अधिकाऱ्यांशी थेट पंगा घेणारे व कलम 353 याची कोणती तमा न बाळगणारे संग्राम थोरबोले यांच्या कार्याचा आढावा आपल्याला घ्यावा लागणार आहे। समाजकार्यामध्ये स्वतःला वाहून घेणार आहे। आजवर अनेक उपोषणाचा विजय गुलाल अनुभवणारे संग्राम थोरबोले आज जणू सामान्याचा आवाज बनले आहेत। भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे अग्रगण्य नाव असणाऱ्या क्रांतिसिंग नाना पाटील पुतळ्याची देखील प्रशासनाकडून होत असणारी टोलवाटोलवी संग्राम थोरबोले यांनी उपोषण जाधव यांनी शासनाला जाग आणण्यास मदत ठरली। समाजकार्यांमध्ये आजकाल तरुणांचा येण्याचा ओढा कमी होत असताना समाजामध्ये कोणत्या घटकांची कशी काळजी घ्यावी, त्यांचे प्रश्न कसे मांडावेत हे तरुणांना शिकवण्यासाठी चालत बोलत विद्यापीठमध्ये संग्राम थोरबोले कुंडलगावचे रहिवासी असणारे संग्राम थोरबोले आज त्यांच्या कार्याने त्यांची ओळख तालुक्याच्या गावागावापर्यंत पोहोचले आहे। पूरग्रस्तांचे शासनाकडून होणारे हे टाळणे असू दे की औषधी वनस्पती लागवडीच्या नावाखाली पारधी कुटुंबांना बेघर करण्याचा डाव असू दे, हा डाव संग्राम थोरबोले यांनी सामान्य माणसाच्या सोबतीने दिलेला लढा हा निश्चितच कौतुकास्पद आहे। सामान्याच्या प्रश्नाचे जाण असणारे उमलते नेतृत्व असणाऱ्या संग्राम आज घडीला समाजाचा आवाज होऊ पाहत आहेत। प्रशासनात चालणारा भ्रष्टाचार उघड करताना त्यांनी थेट प्रशासनाला देखील धारेवर धरले। मूळचा नाभिक समाज हा तसा शांतता प्रिय असून राजकीय दबावला लगेच बळी पडणाऱ्या नाभिक समाजाचा आवाज होऊन संग्राम थोरबोले यांनी या ठिकाणी नाभिक समाजाला त्यांच्या हक्काची व भविष्य काळामध्ये गप्प बसल्यामुळे लुटली जाणारी जागा आज नाभिक समाजाच्या पदरात संग्राम थोरबोले यांच्यामुळे पडली। कुंडलगावच्या ग्रामपंचायतीमध्ये आमदार फंडातून, खासदार फंडातून, जिल्हा परिषद फंडातून येणारा निधी कोठे जातो असा सवाल करत सर्वसामान्याचे मोठ बांधत संग्राम थोरबोले यांनी तिसऱ्या आघाडीची जुळवणी करत कुंडल ग्रामपंचायतमध्ये रंगतदार अवस्थेमध्ये पोहोचवली। सामान्याच्या प्रश्नासाठी उपोषण आणि संग्राम थोरबोले यांचा विजय हे समीकरण जवळपास आज निश्चित होत आहे। सामान्याच्या प्रश्नांचे कळवळा असणारे नेतृत्व अगदी युवा असणारे संग्राम चौगुले आज सर्वसामान्य लोकांच्या गळ्यातला ताईत होत आहेत। आता सगळ्यात महत्त्वाची प्रश्न आहे की आपल्याला आपली जागा या ठिकाणी स्वतःची असताना आणि त्याच्यासाठी सभागृहासाठी अनुदान आपल्याला या ठिकाणी मंजूर असताना त्या जागेवरती अतिक्रमण होतं म्हणजे ही गोष्ट थोडीशी संशयास्पद आहे। याच्या पाठीमागं कोण आहे, त्याची कर्त्याची काय भूमिका आहे ही सगळ्यात समजावून घेणं महत्त्वाचं आहे। आणि शासनाकडं मागणी काय, आता मगाशी तहसीलदारांनी बोलत असताना सांगितलं की आम्ही तुम्हाला ते रिकामं करून देऊ। आमचं म्हणणं आहे रिकामं करून देऊ नका, ते आम्हाला स्वच्छ करून द्या, म्हणजे मग त्या ठिकाणी त्याच्यावरती आम्हाला आमचा अधिकार सांगता येईल। उद्या त्याच्या संदर्भात कायदेशीर काही पेच या ठिकाणी निर्माण होणार नाहीत। आणि सांगली जिल्हा नाभिक एकता फाउंडेशन, सेना सेवा संघ सांगली, सलून असोसिएशन, त्याचबरोबर मिरज होऊन उपस्थित असलेले आमचे अनिल काशीद माजी जिल्हा अध्यक्ष आणि विद्यमान कार्याध्यक्ष बाळासाहेब आसवले, आम्ही आमच्या नाभिक एकता फाउंडेशनच्या वतीने एवढं सांगतो की आजपासून आम्ही सगळेजण याच्यामध्ये सक्रिय आहोत। आमचे वाळवा तालुका अध्यक्ष संदीप झेंडे आहेत, डॉक्टर माणिक झेंडे या ठिकाणी उपस्थित आहेत। आम्ही एक भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जिल्ह्यातला सगळा नाभिक समाज आपल्या कुंडल आणि पलूस तालुका नाभिक असोसिएशनच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभा आणि गेंड्याच्या तातडीच्या प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की आम्ही चुकीची मागणी काही करत नाही। आम्ही कुणाची जागा हिसकावून मागत नाही, कुणाच्या जागेवरती अधिकार सांगत नाही। आमची जागा आहे ती आम्हाला द्या। आणि काय दुर्दैव आहे लोकशाहीमध्ये की आमच्या जागेवरती आज आम्हाला अतिक्रमण झालंय आणि त्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी 1, 2, 3 नाही तब्बल 4था दिवस आहे। नाभिक संघटनेला पलूस तालुका व पलूस शहर यांच्याकडून जाहीर पाठिंबा मिळालेला आहे। ते त्यांचे पत्रक मी वाचत आहे। कुंडल येथील नाभिक समाजावर झालेल्या अन्यायाविरुद्ध 19/9/2023 पासून उपोषण सुरू आहे। प्रशासनाने या उपोषणाची अजून दखल घेतली नाही, त्यामुळे प्रशासनाला आज आपल्या समाजाची ताकद दाखवावी लागणार आहे। म्हणून शुक्रवार दिनांक 22/9/2023 रोजी पूर्ण पलूस तालुक्यातील सर्व सलून दुकाने बंद ठेवून सर्व नाभिक बांधवांनी सकाळी 10 वाजता पलूस तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणासाठी 1 दिवस सहभागी व्हायचे आहे असे त्यांनी ठरवले आहे। तरी फक्त कुंडलमध्ये नाभिक बांधव मुंडन करणार आहेत, तरी सर्वांनी 10 वाजता हजर राहावे।
आता त्यांचे ते पदाधिकारी आहेत ते मी सांगतो. विश्वनाथ गायकवाड सांगली जिल्हा उपाध्यक्ष, श्री भरत गायकवाड पलूस तालुका नाभिक संघटना अध्यक्ष, अभिजित गायकवाड पलूस शहर अध्यक्ष, राजेश बंडा गायकवाड पलूस शहर उपाध्यक्ष, रोहित गायकवाड पलूस शहर अध्यक्ष, श्री रत्नाकर गायकवाड पलूस शहर सचिव यांनी आपल्या नाभिक संघटनेला जाहीरपणे पूर्ण पाठिंबा देऊन आज सलून दुकाने पूर्णपणे तालुक्यातील बंद केलेले आहेत. मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. 4 दिवसांपूर्वी पलूस तालुक्यातील कुंडल येथील नाभिक समाजाची नागोबाची मूर्ती ग्रामपंचायतीकडून हटवण्यात आली आणि त्याच्यानंतर नाभिक समाजाकडून संग्राम थोरबोले यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे पलूस या ठिकाणी. सध्या ते आपल्यासोबत आहेत. काय आपल्या प्रमुख मागण्या आहेत आणि आपली दखल प्रस्थापित व्यवस्थेने घेतलेली आहे? नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले, माझं गाव कुंडल. मी 19 तारखेला तहसीलदार साहेब असतील आणि गटविकास अधिकारी असेल, पोलीस स्टेशन कुंडलचं असेल, त्यांना निवेदन दिलं की त्यांना मी वारंवार सांगितलं की नाभिक संघटनेच्या जे नागोबाची मूर्ती आहे ती त्यांनी नाल्यावर ठेवल्या आणि ज्या 2 जागा आहेत त्या एक 2379 आणि 786 अशा 2 जागा त्या नाभिक संघटनेच्या, त्या जागेवरती कुंडल ग्रामपंचायतीनं अतिक्रमण केलंय आणि एका जागेमध्ये खोके गाठली, 3 खोके आहेत. ते खोके त्याने करार करून ते खोके गाठले. पण मी त्यांना वारंवार सांगितलं की ते काढा, समाजाच्या भावना आहेत त्या, पण त्याने ते ऐकलं नाही. ह्या नाभिक संघटनेनं जवळजवळ 1 महिना झाला पत्रव्यवहार करून कोणतंही तहसील कार्यालय असेल, गटविकास अधिकारी असेल, यांनी कोणतीही दखल घेतली नाही प्रशासनानं. आज काढू उद्या काढू नुसतं वारंवार मिटिंगा घेतल्या त्यांनी, पण ते कुठलाही त्याने काढलं नाही. म्हणून मी परत नंतर ह्यांना समाजाला सांगितलं बोलून की बाबांनो आता हे काय तुमच्यानं जमायचं नाही, मला हे हातात घेतलं पाहिजे. म्हणून मी 19 तारखेला पत्रव्यवहार केला साहेबांना की साहेब, त्याच्या आधी केला मी 3 दिवस आधी, की साहेब ही माझ्या भावना आहे हे तुम्ही काढून टाका, नसेल तर मी तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण करतोय मरण. पण साहेबांनी काय त्याच्याकडे पाठच फिरवली त्या निवेदनाकडे दोन्हीकडे बी, आणि त्याने काढलं नाही. मग मी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि ह्या तहसील कार्यालयाच्या बाहेर मी येऊन बसलो. 19 तारखेला सकाळी 10 वाजता बसलो मी. आज 4था दिवस आहे माझा. मी आईला पाया पडलो, साखर खाऊन मी इथं बसलो. आईला सांगितलं आई मी समाजासाठी बाहेर पडलोय, आज आलो तो तुझा तर उद्या नाही. मी म्हटलं मी समाजासाठी बाहेर आलोय मी. पण ह्या तहसीलदारांना आज 4 दिवस झालं इथं याचं काम होतं, पण त्यांनी नुसते वारंवार येऊन इथं मी ज्यावेळी झापलं त्यांना फोनवरती की साहेब हे मागणी आहे माझी पूर्ण करा. मी इथं आंदोलनावर बसलोय. साहेबांनी सांगितलं माझी काय गरज आहे, इथं बाकीचे प्रशासन आहे की. म्हणजे तुम्ही ह्या तालुक्याचा पालक आहे, मला आता कळायला चुकलंय. तुम्ही ह्या प्रशासनाचा तुम्ही काय म्हणजे दुरुपयोग चाललाय. वरनं तुम्हाला कोणातरी नेत्यांचा मंडळींचा दबाव आहे तुमच्या, आणि कुंडल प्रशासनावर बी दबाव आहे. हे हाताला धरून काहीतरी कांड केलेला आहे ग्रामपंचायतीनं, परस्पर ही खोकी देऊन टाकली त्यांना करा म्हणून तुम्ही. पण ह्या एका नाभिक संघटनेची जागा असताना तुम्ही का देना झाला, ही माझी मागणी आहे. म्हणून मी 4 दिवस झाला आज उपोषणाला बसलोय. पोटात माझ्या अन्नाचा कण नाही. मी 1 दिवस झालं मेडिसिन घेतलेलं नाही. तर डॉक्टर येऊन गेले, मी त्यांना मागे घालवलं. त्यांना सांगितलं ताबडतोब दोन्ही जागेतला अतिक्रमण हटवा आणि तिथले खोके काढा, जमीन दोस्त करा, आणि ते नागोबा ज्या समाजाचा नाल्यावर ठेवलाय आपण ते उचलून त्या हाय योग्य ठिकाणी ठेवा. एवढीच माझी मागणी आहे. मी वारंवार त्यांना सांगतोय. त्या तालुक्याच्या BDO अधिकारी असतील याला बघायला तयार नाही. गाडीत बसतात आणि तिरकं बघून जातात. त्यांना इथं यायला वेळ नाही. मला कुठल्याही अधिकाऱ्याने भेट घेतली? कुठल्याही अधिकाऱ्याने भेट घेतल्या नाही. प्रशासक आलं होतं इथं येऊन बसलं. त्यांनी आपलं तोंडाला पानं पुसायचं काम केलं, गोल गोल फिरवून. तिथंच त्यांनी सांगितलं की असं करून तसं करून मोजणी. अहो त्या मोजणी भरायला सरकारी अधिकाऱ्यांना पैसे नाहीत बॅलन्स मारायला. आमच्या इथल्या एका कार्यकर्त्यानं ते बॅलन्स मारला आणि मग त्यांचं तिचा कार करायला लागलं. एवढी वाईट अवस्था या प्रशासनाची तालुक्याची. आणि नावाला मला वाटतंय अरुण अण्णांनी त्या समाजासाठी 10 लाख रुपये सभा मंडप बांधा म्हणून त्यांना पैसे दिलं, पण एका नेत्याने आणि तिथल्या एका मंडळीनं शिवाय देऊन ते कामच बंद पाडलं की करू न द्यायचं नाही, जागा आपण घेतल्याशिवाय ती गबाच आहे. पण माझा त्या नेत्यांना विनंती आहे, त्या समाजाची जागा आहे आणि नागोबा इतका वाईट आहे, एकदा डसला की तो निघत नाही. पण मी आज समाजासाठी, मराठा समाजाचा मी आहे, पण मला एका समाजाची तळमळ होती. मी घरातलं सगळं सोडलं आणि आईला सांगितलं आई मी तहसील कार्यालयाच्या बाहेर बसतोय. माझी आई तिथं तळमळायला लागली. मला फोन येते ते कवा तुझं होतंय, पण या समाजासाठी बसलोय मी. मग मीडियाच्या माध्यमातून सांगतोय, तहसीलदार साहेबांना या BDOंना सांगतोय, तो ताबडतोब निर्णय आज 2 दिवसात करा. नसेल तर तहसीलदार साहेबांच्या तोंडाला कळलं कसं फासायचं ते माझ्याकडे लागलं, मी फासून टाकणार आणि माझ्यावर 353 होऊ दे. मला गुन्हा घ्यायची सवय आहे. मी आज 10 वर्ष जवळ झालं या सामाजिक कार्यात आहे. भरपूर मी सामाजिक काम केलंय, पण या समाजाची तळमळ, ह्या समाजाला पायाखाली घ्यायचं ह्या नेते मंडळीच्या पलूस तालुक्याचं काम आहे. आमच्या पायाखाली आला पाहिजे तरच ती, आणि प्रत्येकाला ह्या समाजाच्या कार्यकर्त्याला बोलवून घ्यायचं. ती जागा तुला कशाला लागायची आहे, ती जागा तुला कशाला लागायची, आम्हाला अर्ध्या जागेत तुमचं काही घोडं बांधलंय तिथं, तुम्हाला कशा दमदाटी करून कार्यकर्ता फोडायचं काम चालू आहे. त्या नेते मंडळीने करून माझी विनंती आहे त्यांना, आणि जागा ताबडतोब प्रशासनानं आज खोकीत काढण्यात यावी. त्यांनी येऊन इथं सांगितलं आम्ही काढू, प्रशासकानं सांगितलं ती चुकीचं झालंय. अरे चुकीचं झालंय ना, काढ ना. ते जवळजवळ त्या सिटी सर्व्हिसच्या उतरायला त्यांची जागा आहे.
तुम्हाला मोजणीची काय आवश्यकता आहे? मला माहित नाही मोजणी कशासाठी थकली. ती मोजणी अजून 15 दिवस व्हायची नाही. मग नागोबा बाहेर ठेवूया का समाजाचा? एखाद्या समाजाचा देव तुम्ही बाहेर ठेवता का? तुम्ही घरं जाळली असते का तुम्ही एखाद्याची? माझी पलूस तालुक्याच्या आमदार साहेबांना, 5 जिल्ह्याच्या आमदार साहेबांना विनंती आहे, बाळासाहेबांना विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, पृथ्वीराज बाबांना विनंती आहे, ताबडतोब हे आंदोलनाचे दिशा मिटवा. नसेल तर उद्या सांगली जिल्हा बंद होणार आहे. परवा दिवशी कुंडलगावची सगळी व्यापारी दुकानं बंद होणार आहे. मी त्यांना इशारा देतोय आणि ताबडतोब इथं येऊन सामोपचारानं आम्ही सांगितलं तोडगा काढू, पण ती तोडगा काढायचं काम नाही. येथे ती कागद जावते आणि इथनं निघून जातील. हे यांचं प्रशासनाचं काम आहे. कोणीही दखल घेतलेली नाही या प्रशासनाने. तेव्हा आपण पाहू शकता गेल्या 4 दिवसांपासून संग्राम थोरवली यांनी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. एक विशेष अभिमानाची बाब अशी की ते स्वतः मराठा समाजाचे असताना देखील नाभिक समाजाच्या ठिकाणी जे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणची नागोबा मूर्ती जी हटवण्यात आलेली आहे त्याच्यासाठी त्यांनी गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषण केलंय. प्रस्थापित व्यवस्थेने अगदी तहसीलदारांनी किंवा या ठिकाणच्या कुठल्याही नेत्यांनी त्यांच्या उपोषणाची अजून देखील दखल घेतलेली नाही. या ठिकाणाहून त्यांच्या गाड्या जातात पण इकडे बघायला देखील तयार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये जर याची दखल घेतली नाही तर संबंधित प्रस्थापित व्यवस्थेच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या तोंडाला देखील आम्ही काळं फासू आणि 353चा गुन्हा अंगावर घ्यायला देखील तयार आहे असा इशारा देखील जनद्रोह आवाज सामान्यांचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.